नमस्कार, मी भारती टारे. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्राची प्रतिमा आणि प्रतिभा याबद्दल मला भावलेल्या कवयित्रीची कविता तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करते. मला खात्री आहे ती ऐकल्यावर तुम्हाला देखील महाराष्ट्रीय असल्याचा सार्थ अभिमान वाटेल. मंडळी, आयुष्याच्या या पटलावर सकारात्मक आणि वास्तववादी चित्रे मला माझ्या अधिक जवळची वाटतात. त्यामुळेच अशी चित्र रेखाटणारे चित्रकार, कवी, लेखक हे देखील तितकेच भावतात. आणि त्यातीलच एक कवयित्री, निवेदिका आणि अभिनेत्री म्हणजे स्पृहा जोशी. स्पृहा जोशीला मराठी साहित्य, मराठी भाषा, महाराष्ट्राबद्दल प्रचंड प्रेम आहे. एकीकडे मराठी भाषेवर गंडांतर येतंय अशा चर्चांना ऊत येत असताना ती त्यांना अजिबात न जुमानता समृद्ध हासऱ्या महाराष्ट्राची स्वप्न बघते आणि लिहिती होते. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. मी उंच भरारी घेतो, मी उंच भरारी घेतो इतिहासाच्या पंखांनी, मी माझी ओळख देतो शिवबाच्या पोवाड्यांनी. मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी महाराष्ट्र धर्माचा शब्दार्थ शोधतो नवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, ही काळी काळी माती अन सह्याद्रीची छाती, मी पसायदाना संगे जोडीन नव्याने नाती. ही परंपरा श्रीमंती, ही परंपरा श्रीमंती, नवबहराचा मी दुवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, या मंगल चैतन्याची पालखी मला वाहू दे, केशरी पहाटेसाठी हाती मशाल घेऊ दे. आनंदी शांत उद्याचा, आनंदी शांत उद्याचा कैवल्याचा निज ठेवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. मज महाराष्ट्र माझा समृद्ध हासरा हवा, मी नवीन उन्मेषाचा हा सूर साधतो नवा. समृद्ध महाराष्ट्र, परिपूर्ण महाराष्ट्र, गुणवंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र, श्रीमंत महाराष्ट्र.